तुमच्या घरच्या स्वप्नाला बांधा आता हक्काचं नवं तोरण। आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन्स अँड डेव्हलपर्स घेऊन आले आहेत एक महत्वाकांक्षी 108 प्लॉटचा भव्य प्रोजेक्ट। समर्थनगर वैभववाडी फोंडा रोड लगत वैभववाडी। भव्य प्रवेशद्वार, प्रत्येक प्लॉटला कंपाऊंड वॉल MS गेटसह, प्रकल्पासाठी मोठी विहीर, वॉटर टँक, त्यातून प्रत्येकाला पाणी पुरवठा, बस स्टॉप, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर विद्युत लाईनसह, मुलांसाठी CBSE स्कूलचं नियोजन, गार्डन आणि मन प्रसन्न ठेवणाऱ्या स्वामी समर्थ मंदिरासोबतच ताजी हवा, डोंगराची नवलाई, पक्ष्यांची कुजबूज अशा निसर्गरम्य वातावरणात घेऊन आलो आहोत नवा प्रकल्प, नवी कल्पना आणि नव्या सुविधा यांसह आपला 712 आपलं घर। आपल्या 712वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर। समर्थनगर, तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार। आजच आमच्या साईटला भेट द्या। वैभववाडी फोंडा रोड लगत वैभववाडी। अधिक माहितीसाठी संपर्क गंगाधर केळकर 9175 406764 9422394625 राजेश खुरसंगे 8850141167। आचरणे गावच्या राजसाई देवीचा आज जत्रोत्सव होत आहे। आज सकाळपासून या जत्रोत्सवाला प्रारंभ झाला आहे। या यात्रेला आलेल्या भाविकांच्या महाप्रसादाची व्यवस्था शिवसेना नेते अतुल रावराणे यांच्या वतीने करण्यात आली आहे। रावराणे कुटुंब स्वतः भाविकांच्या सेवेसाठी कार्यरत होते। हजारो भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।